さんになってみよう。ジェビン、मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी, नांदेड आणि लातूर, लीडर इन बायोलॉजी. फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर, शिवाजीनगर, नांदेड. अतिशय धक्कादायक अशा प्रकारची घटना आहे. नांदेडच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं. अशा प्रकारची निर्गुण हत्या ही या ठिकाणी काल घडलेली आहे आणि आम्हा सर्वांनाच तीव्र धक्का पोहोचलेला या सर्व घटना पाहून. कारण व्हिडिओमध्ये आलेला प्रत्येक क्षण मी सुद्धा फार बारकाईने पाहिला. काल मुंबईमध्ये होतो, मी आज तातडीने इथे आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबियांशी माझा संवाद झाला आहे. त्यांचं अतिशय बारकाईने त्यांचं जे काही म्हणणं आहे मी ते ऐकून घेतलेलं आहे. हा तपास निश्चितच बारकाईने केला जाईल. या घटनेला जबाबदार जे कोणी असतील, त्याच्या मागे सूत्रधार कोण आहे, का प्रमुख आरोपी कोण आहेत, ह्याला पकडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यांच्या कुटुंबियांच्या इच्छेप्रमाणे हा तपास निश्चित होईल. कारण की आमचा सर्वांचंच नुकसान आहे. म्हणजे संजय बियाणी एक अतिशय दानशूर व्यक्ती होता. नांदेड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एक वेगळं नावलौकिक त्यांनी कमावलं होतं. अतिशय गरिबीतून पुढे आलेला संजय, याच्याबद्दल लोकांच्या मनात खूप आत्मीयता होती. गेल्या 8 दिवसापूर्वी त्याच्या कार्यक्रमाला मला जाण्याचा योग आला आणि अतिशय चांगला मनमिळावू शांत स्वभावाचा असा हा आमचा तरुण सहकारी, एवढ्या कमी वयामध्ये जाणं हे निश्चित धक्कादायक घटना आहे. नांदेडच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये निश्चित प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही कालची घटना आहे असं मी म्हणलं चुकी ठरणार नाही. आणि त्यामुळे हा विषय कोणीही लाईटली घेणार नाही, घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. कुटुंबियांच्या भावना आहेत, गावातल्या लोकांच्या तीव्र भावना आहेत. माझी या भावनाशी माझी सहमती, माझी तशीच भावना आहे. परंतु तपास हा वेगाने निश्चित होईल. त्याकरता दुपारीच मी अंत्यविधी संपल्यानंतर त्याची बैठक पोलीस डिपार्टमेंटची आज घेणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी आतापर्यंत काय काम केलेलं आहे याची माहिती मी घेणार आहे. आणि पुढचा तपास जो आहे तो कुटुंबियांच्या सल्ल्याप्रमाणे निश्चित तातडीने होऊन संबंधित व्यक्ती ह्या पकडल्या गेल्या पाहिजेत, हीच आमची भूमिका. पाहता सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.